शासकीय धान्य वाहतूक दरांची गेल्या 3 महिन्यांची बिल शासनाने दिलेली नाहीये, त्यामुळे वाहतूक खर्च आणि हमाली परवडत नसल्याने शासकीय धान्य वाहतूक करणाऱ्या वाहतूकदारांनी शुक्रवारी कुडाळ एमआयडीसी इथल्या गोदामासमोर आपली वाहनं उभी करून ठेवली आहे. जोपर्यंत बिलाची रक्कम मिळत नाही तोपर्यंत धान्य वाहतूक करणार नाही अशी भूमिका या वाहतूकदारांनी घेतली आहे. त्यामुळे ऐन सणासुदीलाच जिल्ह्यातली धान्य वाहतूक ठप्प झाली आहे. कुडाळ एमआयडीसी इथल्या गोदामातून जिल्ह्यात सर्वत्र शासकीय धान्य वाहतूक केली जाते. जिल्ह्यात कुडाळ, सावंतवाडी, कणकवली, मालवण, आचरा, दोडामार्ग, वेंगुर्ले, देवगड, विजयदुर्ग आणि वैभववाडी अशा 10 ठिकाणी ही धान्य वाहतूक केली जाते. शासकीय माल वाहतूक ट्रक चालक मालक संघ यांच्या वाहनातून ही वाहतूक होते, पण गेले 3 महिने या वाहतुकीची बिलं या वाहतूकदारांना मिळालेली नाहीत, त्यामुळे इंधन खर्च आणि हमालांची हमाली देणं परवडत नसल्याचं या वाहतूकदारांनी सांगितलं. जुलै महिन्यातलं बिल नाही, ऑगस्ट महिन्याचं अजून बिल मिळाक नाही, ट्रकवाल्यांची काय डिझेल घालण्याची परिस्थिती नाही असत. 1-1 लाख रुपये महिन्यात साधारणतः खर्च होतो आणि 1 लाख रुपये बिल थकीत झाल्यामुळे पुढे डिझेल आणि हमाली देव त्यांच्याकडे पैसे नसल्यामुळे आजपासून वाहतूक बंद करण्यात दिलेली आहे. चतुर्थी सण मोठा असता आमच्या ड्रायव्हर किंवा काय त्यांना ॲडव्हान्स देवचा लागतो, शासनानं आमकां बिलच देऊ नाही, पैसे नसले तरी संघटनेन आपल्याकडचे पैसे थोडे देऊन कशी तरी चतुर्थी काढली. ह्यो महिनो पुरो झालो, हां ह्यो महिनो पुरो गेलो तरी पण नाही, 2 महिन्याचा बिल राहवान, परत हे 15 दिवस झाले ह्या महिन्यातले काय, त्याच्यामुळे आता काय आमची परिस्थितीच नाही ना गाडी चालवची. एक तर डिझेल घालू, नंतर हमाली देऊ होई, इतके पैसे घालू, आमच्याकडे पैसेच नाही आता सध्या. त्याच्यामुळे आम्ही ह्या बंटेलाला शासनानं आमची 2 महिन्याची जी बिलं असत ती द्यायची, नंतर आम्ही चालू करतो. या सर्व शासकीय धान्य वाहतूकदारांनी गुरुवारपासून कुडाळ एमआयडीसी इथल्या शासकीय गोदामासमोर आपल्या गाड्या उभ्या करून कामबंद आंदोलनाला सुरुवात केली आहे. 41 गाड्या या गोदामासमोर उभ्या करून ठेवण्यात आल्या आहेत. जोपर्यंत किमान 2 महिन्यांचं बिल मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार आहे. माहिती पाहिजे आम्हाला, का आमचं बिल झालं नाही, ते कशामुळे थांबलं नाही आणि कशा काय काय कारण हे पण आम्हाला समजलं पाहिजे, ते लेखी आम्हाला पाहिजे द्यायला पाहिजे आणि दोनही बिल आम्ही एकदम दिलं तरच हे पुढे चालू ठेवू, नाहीतर बंदच राहणार. गणेश चतुर्थी सणावेळी सुद्धा शासनानं बिल अदा केलं नसल्यानं या वाहतूकदारांना संघटनेनं थोडीफार आर्थिक मदत केली होती. दरम्यान वाहतूकदारांनी बिल मिळेपर्यंत वाहतूक बंद केल्यानं ऐन सणासुदीच्या या दिवसात रेशन दुकानावर होणारा धान्य पुरवठा रखडला आहे. ब्युरो न्यूज कोकण, नऊ, कुडाळ.